कालच्या लेक्चरला आपण सॉलिड स्टेट नावाचा चॅप्टर चालू केलेला आहे. सॉलिड स्टेटमध्ये क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड. आपण कालच्या लेक्चरला सॉलिडचं क्लासिफिकेशन बघितलं आहे. सॉलिडचं क्लासिफिकेशन करण्याची वेळ का आली? कारण सॉलिडमध्ये प्रेझेंट असणारे, सॉलिडमध्ये कोण प्रेझेंट आहे? कन्स्टिट्युएंट. सॉलिडमध्ये प्रेझेंट असणारे कन्स्टिट्युएंट, ते कन्स्टिट्युएंट म्हणजे कोण कोण लक्षात घ्या. ते कन्स्टिट्युएंट म्हणजे पहिला कोण आहे? ॲटम. सेकंड कोण? मॉलिक्यूल. आणि थर्ड कोण? आयन. तर सॉलिड ज्याच्यापासून तयार झाला ते म्हणजे कोण? एकतर ॲटम असतील, दुसरे मॉलिक्यूल असतील, तिसरे आयन्स असतील. ह्या तिघांपैकी कुणीही असू शकतो. समजा फक्त ॲटम असतील त्याला पण आपण सॉलिड म्हणणार आहे, फक्त मॉलिक्युल्स असतील त्याला पण सॉलिड म्हणणार आहे, आणि फक्त आयन्स असतील तरी पण त्याला काय म्हणणार? सॉलिड म्हणणार. आता सॉलिडचं क्लासिफिकेशन का केलं? कारण सॉलिडमध्ये प्रेझेंट असणारे कन्स्टिट्युएंट आणि त्या कन्स्टिट्युएंटची काय अरेंजमेंट, त्या कन्स्टिट्युएंटची काय असणार आहे? अरेंजमेंट. तर सॉलिडचं क्लासिफिकेशन केलं कशावरून? त्यांच्यामध्ये प्रेझेंट असणाऱ्या कन्स्टिट्युएंटच्या अरेंजमेंटवरून. क्लासिफिकेशन किती टाइप्समध्ये केलं? 2 टाइप्समध्ये. पहिला कुठला बघा? क्रिस्टलाइन. पहिला सॉलिड क्रिस्टलाइन सॉलिड, अँड सेकंड इज amorphous सॉलिड. amorphous सॉलिड. क्रिस्टलाइन सॉलिड म्हणजे काय आणि amorphous सॉलिड म्हणजे काय? तर क्रिस्टलाइन सॉलिड कशाला म्हणायचं आहे? की ज्या सॉलिडमध्ये कन्स्टिट्युएंटची अरेंजमेंट, एकच शब्द लक्षात ठेवा, कन्स्टिट्युएंटची अरेंजमेंट कशी असणार? डेफिनाइट. कन्स्टिट्युएंटची अरेंजमेंट कशी असणार? डेफिनाइट असणार, की ज्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळणार? एक ऑर्डर बघायला मिळणार. अरेंजमेंट डेफिनाइट असेल, ऑर्डर डेफिनाइट असेल. एक्झाम्पल जर लक्षात ठेवायचं असेल तर फोकस करा. 15 ऑगस्ट अँड सेकंड इज व्हॉट? 26 जानेवारी. 15 ऑगस्ट अँड 26 जानेवारी हे जे फंक्शन आपण सेलिब्रेट करतो 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी, त्याच्यामध्ये जर मुलांची अरेंजमेंट बघितली, कुठल्याही शाळेमध्ये जावा किंवा कुठल्या एखाद्या फंक्शनमध्ये जावा, जी अरेंजमेंट असते त्या अरेंजमेंटला कुठल्या अरेंजमेंट म्हणायचं आहे? डेफिनाइट अरेंजमेंट. ती अरेंजमेंट म्हणजे कुठली आहे? डेफिनाइट अरेंजमेंट. जर डेफिनाइट अरेंजमेंट कोणाची असेल? कन्स्टिट्युएंटची असेल तर त्याला काय म्हणायचं? क्रिस्टलाइन सॉलिड. आणि जर इनडेफिनाइट अरेंजमेंट असेल, कसल्याच प्रकारची काय नसेल तर, ऑर्डर नसेल तर, इनडेफिनाइट अरेंजमेंट असेल तर त्याला काय म्हणायचं आहे? amorphous सॉलिड. इनडेफिनाइट अरेंजमेंट असेल तर amorphous सॉलिड, डेफिनाइट असेल तर क्रिस्टलाइन सॉलिड. मला असं वाटतं की ह्या गोष्टी किंवा हे 2 पॉईंट तुम्हाला ऑलरेडी लक्षात आले असतील. जर ऑर्डर असेल तर इथून पुढे लक्षात ठेवा, कुठल्याही सबस्टन्सच्या बाबतीमध्ये बोला किंवा कुठल्याही सॉलिडच्या बाबतीमध्ये बोला, जर ऑर्डर असेल तर डेफिनेटली तिथे एक शब्द आपण वापरू शकतो, तो म्हणजे कुठला आहे? शार्प. जर ऑर्डर असेल तर मेल्टिंग पॉईंट कसा असला पाहिजे? शार्प असला पाहिजे. हे पण कालच्या लेक्चरला बघितलं. जर इनडेफिनाइट अरेंजमेंट असेल म्हणजे अरेंजमेंट करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं किंवा अरेंजमेंट कुठल्याही प्रकारे वापरून केलेली नसेल तर ते असेल म्हणजे कुठली? इनडेफिनाइट अरेंजमेंट. इनडेफिनाइट अरेंजमेंट असेल तर डेफिनेटली मेल्टिंग पॉईंट कसा नसणार आहे? शार्प नसणार आहे. डज नॉट हॅव शार्प मेल्टिंग पॉईंट. डज नॉट हॅव शार्प मेल्टिंग पॉईंट. बघा, क्लिअर करा. क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये ऑर्डर आहे म्हणून शार्प मेल्टिंग पॉईंट आहे. amorphous सॉलिड मध्ये ऑर्डर नाही म्हणजे त्यांची अरेंजमेंट कशी आहे? इनडेफिनाइट आहे. ऑर्डर नाही म्हणजे कशी आहे? इनडेफिनाइट आहे. त्याला म्हणायचं. तसंच जर तशी जर सॉलिडची कंडिशन असेल तर त्यावेळेस आपण काय सांगणार आहे? शार्प मेल्टिंग पॉईंट नसणार आहे. आणखीन एक गोष्ट कालच्या लेक्चरला आपण सांगितली की क्रिस्टलाइन सॉलिडचे कसे आहेत? इनकॉम्प्रेसिबल. इनकॉम्प्रेसिबल. आपण त्यांना काय करू शकत नाही? कॉम्प्रेस करू शकत नाही. एखादा सिलेंडर घेतला, त्या सिलेंडरमध्ये जर मी गॅस फिल केला तर त्या गॅसला आपण कॉम्प्रेस करू शकतो, पण सॉलिडची प्रॉपर्टी आहे की सॉलिडला कॉम्प्रेस करता येत नाही. म्हणजे सॉलिडचे कसे आहेत? इनकॉम्प्रेसिबल आहेत. मग जर क्रिस्टलाइन सॉलिड इनकॉम्प्रेसिबल असतील तर amorphous सॉलिड पण इनकॉम्प्रेसिबलच पाहिजे. पण amorphous सॉलिड हे स्लाइटली कॉम्प्रेसिबल प्रॉपर्टी शो करू शकतात. 99% आपण त्यांना पण इनकॉम्प्रेसिबल म्हणलं तरी हरकत नाही. आता कालच्या लेक्चरला आपण क्रिस्टलाइन आणि amorphous चा स्टडी केला. डेफिनेशन मध्ये काय सांगितलं क्रिस्टलाइन सॉलिडच्या?
ए सॉलिड इन विच कन्स्टिट्यूएंट, लक्षात ठेवा कन्स्टिट्यूएंट कोणाला म्हणायचं आहे, ॲटम, सेकंड मॉलिक्यूल, थर्ड आयन, यांची जी अरेंजमेंट असेल ती जर अरेंजमेंट डेफिनाइट असेल तर क्रिस्टलाइन, इनडेफिनाइट असेल तर amorphous. आता क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये एक्झाम्पल आपण पुन्हा सांगितलंय की 11th स्टँडर्ड मध्ये आपण NaCl म्हणजे सोडियम क्लोराईडचं स्ट्रक्चर बघितले. जर तुम्हाला आठवत असेल तर ते एकदा रिमाइंड करा. सोडियम क्लोराईडचं स्ट्रक्चर बघितले, त्याच्यामध्ये ऑर्डर डेफिनाइट आहे, म्हणून सोडियम क्लोराईडचं एक्झाम्पल आपण क्रिस्टलाइन सॉलिड म्हणून कन्सिडर करू शकतो. सेकंड, ठीक आहे, आयर्न is also example of crystalline solid, copper is also example of crystalline solid because arrangement of atoms or ions or molecules यांच्यामध्ये आता आयर्न असेल, आयर्न इज द एलिमेंट, कॉपर इज ऑल्सो एलिमेंट, आयर्न अँड कॉपर यांच्यामध्ये अरेंजमेंट कोणाची असणार आहे, आयर्न आणि कॉपर मध्ये अरेंजमेंट असणार ॲटमची, सोडियम क्लोराईड मध्ये अरेंजमेंट असणार मॉलिक्यूलची. म्हणून आपण सांगताना सांगतो की कन्स्टिट्यूएंट हे कोण कोण असणार आहेत, ॲटम, मॉलिक्यूल आणि आयन्स. हे सगळ्यांनी अगोदर क्लिअर करा की कन्स्टिट्यूएंट म्हणजे कोण, की त्यांच्यामध्ये कोण कोण आहे. सॉलिड मध्ये कोण कोण आहे, एक आहे ॲटम, दुसरे एक मॉलिक्यूल, तिसरा आहे आयन. ॲटम म्हणलं तर एलिमेंटचे स्मॉलेस्ट पार्टिकल, मॉलिक्यूल म्हणलं तर ॲटमचे स्मॉलेस्ट, मॉलिक्यूल म्हणलं तर कंपाऊंडचे स्मॉलेस्ट पार्टिकल्स. आता लक्षात ठेवा, सोडियम क्लोराईड असेल तर याचे मॉलिक्यूल असणार, आयर्न आणि कॉपर असेल तर त्याचे ॲटम्स असणार. म्हणजे काय, क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये ॲटम्स आहेत, मॉलिक्यूल्स आहेत, ॲज वेल ॲज आयन्स आहेत. त्यांनाच आपण कुठला शब्द वापरला, कन्स्टिट्यूएंट. amorphous सॉलिड मध्ये एक्झाम्पल काय सांगितलंय की एक लक्षात ठेवा, इन केस ऑफ amorphous सॉलिड देअर इज व्हॉट, इनडेफिनाइट अरेंजमेंट. एक्झाम्पल आपण त्याच्यासाठीच कालच्या लेक्चरला बघितलंय की ग्लास, ग्लास किंवा चॉक किंवा प्लास्टिक, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ amorphous सॉलिड. लक्षात कसं ठेवायचं बघा, ग्लास इज नथिंग बट द काच. कुठलीही विंडो बघितली किंवा फ्रेम बघितली, त्या फ्रेम मध्ये काही दिवसासाठी जो काही तुम्ही ग्लास बसवलाय तो ग्लास हा एका जो शेप असेल त्या ग्लासचा चारी बाजूने तो कॉन्स्टंट असतो किंवा फिक्स बसवलेला असतो. पण 5-6 महिन्यानंतर असं ऑब्झर्व होते की लोअर सरफेस तुमच्या ग्लासचा वाढलेला आहे, अप्पर सरफेस काय झालेला आहे, कमी झालेला आहे. त्याचा अर्थ काय की त्या ग्लासमध्ये प्रेझेंट असणारे जे मॉलिक्यूल्स असतील किंवा ॲटम्स असतील ते कुठं आले, डाऊनवर्ड डायरेक्शनला आले. म्हणून खालचा सरफेस हा तुमच्या ॲटमचा किंवा तुमच्या त्या ग्लासचा काय झाला, वाढला, अप्परचा सरफेस लोअर झाला. म्हणून दिस ग्लास इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ amorphous सॉलिड. सेम त्यासारखंच दुसरं एक्झाम्पल येते म्हणजे कुठलं आहे, चॉक. चॉक म्हणजे हा कडू. कालच्या लेक्चरला मी तुम्हाला हे एक्सप्लेन केलंय की लोअर सरफेस आहे चॉकचा काय होतंय, जर मी असा चॉक ठेवला तर तुम्ही ऑब्झर्व करा, एखादा चॉकचा बॉक्स घ्या, त्याला जास्त प्राइस नाही, 35 रुपयाला बॉक्स मिळतोय, बॉक्स सोडा, एखादा चॉक घ्या फक्त आणि तो चॉक तुम्ही कुठल्याही एका डायरेक्शनने ठेवा, एका स्टँडिंग पोझिशनला ठेवा. काही दिवसानंतर तुम्हाला ऑब्झर्व काय होईल की हा जो चॉक आहे, चॉकचा लोअर एरिया वाढलेला असेल, अप्पर एरिया कमी झालेला असेल, बिकॉज त्यांच्यामध्ये प्रेझेंट असणाऱ्या ॲटमची अरेंजमेंट कशी आहे, इनडेफिनाइट आहे. म्हणून ते अरेंजमेंट डाऊनवर्ड डायरेक्शनला अट्रॅक्ट झाले. त्याच्या पाठीमागचे रिझन काय, वी नो दॅट द फोर्स ऑफ अट्रॅक्शन, त्याला आपण काय म्हणतो ते ग्रॅव्हिटी. त्याच्यामुळे ते काय जे ॲटम्स आहेत तुमचे डाऊनवर्ड डायरेक्शनला अट्रॅक्ट होतात, म्हणून लोअर सरफेस वाढतो, लोअरचा एरिया वाढतो, अप्परचा एरिया कमी होतो. म्हणून हे चॉक पण बेस्ट एक्झाम्पल आहे amorphous सॉलिडचं. आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, कशाच्या बाबतीमध्ये, क्रिस्टलाइन सॉलिड आणि amorphous सॉलिडच्या बाबतीमध्ये, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. ती गोष्ट कुठली आहे बघा, की क्रिस्टलाइन सॉलिड आणि amorphous सॉलिडच्या बाबतीमध्ये कालच्या लेक्चरला आपण एक शब्द वापरला होता. तो शब्द कुठला आहे बघा, अँड आयसोट्रॉपिक. क्रिस्टलाइन सॉलिड्स आर व्हॉट, अँड आयसोट्रॉपिक. क्रिस्टलाइन सॉलिड हे अँड आयसोट्रॉपिक आहे, तर amorphous सॉलिड्स हे कसे आहेत, आयसोट्रॉपिक आहेत, आयसोट्रॉपिक आहेत. amorphous सॉलिड्स कसे आहेत, आयसोट्रॉपिक आहेत. तर दोघांमध्ये एकदा डिफरन्स क्लिअर करा. अनआयसोट्रॉपिक कशाला म्हणायचं आणि आयसोट्रॉपिक कशाला म्हणायचं आहे. क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये अरेंजमेंट कशी आहे, डेफिनाइट आहे. बघा कालच्या लेक्चरला पण आपण तेच सांगितलं, आज पण तेच सांगतोय, फक्त डिफरन्स एवढाच आहे की काल मी इंग्लिश मध्ये बोलत होतो, आज मराठीमध्ये बोलतो. ठीक आहे. दीज आर द 4 ॲटम्स, this one and this one, these two are the different atoms, these two are the different atoms, these two are the what, different atoms. अरेंजमेंट रेग्युलर आहे म्हणल्यानंतर काय व्हायला पाहिजे बघा, हा ॲटम आहे, त्याच्या शेजारी हा दुसरा, त्याच्या शेजारी नंतर पहिला ॲटम येणार, नंतर तुमचा सेकंड ॲटम जो डिफरंट असेल, याच्याशी तो डिफरंट असेल. अशी अरेंजमेंट असेल तर त्याला आपण म्हणणार आहे डेफिनाइट अरेंजमेंट, अशी अरेंजमेंट असेल तर त्याला आपण म्हणणार इनडेफिनाइट अरेंजमेंट. ठीक आहे.
आता मी इथं उभारलोय, मी फोकस केले ह्या कॉर्नरवरती किंवा ह्या ॲटमवरती मी फोकस करतोय आणि इथून इथं मी उभारलोय, कन्सिडर करा ह्या कोपऱ्यावरती मी उभारलोय आणि इथून मी अशी माझी डायरेक्शन टाकतोय, असं मी बघतोय. तर मला ऑब्झर्व काय होतंय की 1 2 3 4 दिस 4 आर द सेम ॲटम्स. हे चारी पण मला कसे दिसतात, जर मी इथून बघितलं तर सेम दिसतात. आपण त्याला कालच्या लेक्चरला नाव काय दिलं होतं, ए अँड व्हॉट, बी. आता मी माझी डायरेक्शन चेंज केली, मी माझा बघण्याचा दृष्टिकोन चेंज केला. कोणाकडे, हा जो आपण क्रिस्टलाइन सॉलिड घेतला त्या सॉलिडकडे जो मी बघणार आहे त्याचं मी डायरेक्शन चेंज करतोय. काय करतोय बघा, मी फोकस करतोय ह्या ॲटमवरती, ह्या ॲटमवरून मी ह्या डायरेक्शनमध्ये फोकस करतोय. काय ऑब्झर्व होतंय बघा, ज्यावेळेस मी पहिल्यांदा ह्या ॲटमकडे बघितलं किंवा ह्या सॉलिडकडे बघितलं, ह्या क्रिस्टलाइन सॉलिडकडे बघितलं, मला ऑब्झर्व काय झालंय, दीज 4 ऑल आर द सेम ॲटम्स. बरं, जर मी डायरेक्शन चेंज केली, ॲटमला सुरुवातीला इथं बघत होतो, आता मी काय करायला लागलो, ह्या ॲटमवरती बघायला लागलो. काय ऑब्झर्व होतं बघा, फर्स्ट अँड दिस फर्स्ट, दोघांमध्ये डिफरन्स आहे, म्हणजे हे दोन्ही ॲटम वेगळे आले, म्हणजे फिजिकली डेफिनेटली ते चेंज झाले. समजा मी असं केलं की 1 2 3 4 एका क्लासमधली मुलं उभा केली, नंतर इथं दुसऱ्या क्लासमधली मुलं उभा केली, नंतर पुढं त्याच क्लासमधले मुलं उभा केले, जे ह्या क्लासमध्ये तेच मुलं मी इथं उभा केले, नंतर ह्या क्लासमध्ये असणारे मुलं मी इथं उभा केले आणि एकाच मुलाला समोर बोलवलं आणि विचारलं, त्याला एक साधा सिंपल प्रश्न विचारला, मला सांग म्हणलं. मी त्याला इथं उभा केलं आणि मी त्याला म्हणलो की तुला ह्या लाईनला किती मुलं दिसतात आणि ते कुठल्या क्लासमधले असतील. तर त्या मुलाने एक्सपेक्टेड आन्सर काय द्यायला पाहिजे की सर ह्या लाईन पासून, म्हणजे इथं मी उभारलोय, ह्या लाईनच्या समोर मी उभारलोय, ह्या लाईनमध्ये टोटली सगळे एका सेम क्लासमधली मुलं आहेत. मी त्याला दुसऱ्या एका डायरेक्शनवरती उभा केलं, मी या दुसऱ्या क्लासमधल्या मुलाजवळ उभा केला आणि त्याला असं तिरकं बघ म्हणलं, क्रॉस बघण्यासाठी सांगितलं. त्याला ऑब्झर्व काय झालंय की सर इथे एक क्लासमधला मुलगा आहे, तर त्याच्या समोर येणारा हा दुसऱ्या क्लासमधला मुलगा आहे, नंतर त्याच्या समोर येणारा दुसऱ्या क्लासमधला आहे, नंतर त्याच्या समोर येणारा डेफिनेटली कुठला असणार आहे, दुसऱ्या क्लासमधला असणार आहे. म्हणून आपण सांगताना काय सांगतोय की ॲन आयसोट्रॉपिक या शब्दाचं मिनिंग काय, की जर त्या क्रिस्टलाइन सॉलिडकडे मी बघायला लागलो, काय बघायला लागलो, मी त्या क्रिस्टलाइन सॉलिडकडे स्ट्रक्चरकडे बघायला लागलो, मला काय दिसतंय की डिफरंट डायरेक्शनला फिजिकल प्रॉपर्टीज चेंज होतात. डिफरंट डायरेक्शनला काय होतंय, फिजिकल प्रॉपर्टीज चेंज होतात. फिजिकल प्रॉपर्टी चेंज होतात म्हणजे काय बघा, फिजिकली इथून बघितलं तर सगळे सेम ॲटम आहेत, इथून बघितलं तर डिफरंट ॲटम्स आहेत. आणखीन एखादी डायरेक्शन मी टाकली बघा, ह्या तिन्ही डायरेक्शनला मला डिफरंट प्रॉपर्टीज मिळणार आहेत. कारण का, फिजिकली सगळे ॲटम्स मला कसे मिळत आहेत, वेगवेगळे मिळत आहेत. ही डायरेक्शन बघितलं तर फक्त एकाचेच ॲटम्स आहेत, इथं बघितलं तर दुसऱ्या ॲटमचे दुसऱ्या एलिमेंटचे ॲटम्स आहेत, आणि इथून बघितलं तर 1 2 दिस 2 आर द डिफरंट अँड दिस 2 आर ऑल्सो डिफरंट. म्हणून आपण ॲनआयसोट्रॉपिक कशाला म्हणायचं आहे की फिजिकल प्रॉपर्टीज क्रिस्टलाइन सॉलिडच्या चेंज होतात. व्हॉट इज द मिनिंग ऑफ फिजिकल प्रॉपर्टी, जे दिसतं ते सांगायचं आहे, त्याच्याकडे स्ट्रक्चरकडे बघायचं. एखादा मुलगा मी तुमच्या क्लासमधला समोर आणला आणि तो उभा केला, तर तुम्ही काय सांगणार आहे, फिजिकल प्रॉपर्टीज बाबतीमध्ये काय सांगणार की सर हाईट एवढी आहे, कलर ब्लॅक आहे, व्हाईट आहे, नंतर स्मार्ट वगैरे ते सगळे केमिकल प्रॉपर्टीजमध्ये आले. तुम्हाला जेवढं दिसतं 2 हात तर डेफिनेटली माणूस आहे म्हणल्यानंतर असणार आहेत, 2 डोळे असणार आहेत, डेफिनेटली 2 पाय असणार आहेत. ह्या त्याच्या कुठल्या झाल्या फिजिकली प्रॉपर्टी, की जे आपल्याला फिजिकली दिसतं ते सांगायचं म्हणजे फिजिकल प्रॉपर्टीज. तसं आपण याच्या बाबतीमध्ये सांगितलं तर मला वेगवेगळ्या डायरेक्शनला वेगवेगळ्या फिजिकल प्रॉपर्टीज दिसतात, असं असेल तर ॲन आयसोट्रॉपिक. पण इन केस ऑफ amorphous सॉलिड अरेंजमेंट इनडेफिनाइट आहे. आता तिथं कोण असेल, समजा हा ॲटम इथं आहे, तर हा ॲटम इथे येऊ शकेल amorphous सॉलिडमध्ये, हा इथं आहे क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये. पण amorphous सॉलिडमध्ये मला काय मिळणार आहे, हा ॲटम इथे येईल, हा ॲटम इथे येईल, हा ॲटम कुठंतरी इकडे जाईल, हा ॲटम इकडे येईल, म्हणजे अरेंजमेंट चेंज झाली. पण क्रिस्टलाइन सॉलिडला काय म्हणायचंय मग, ॲन आयसोट्रॉपिक, आणि amorphous सॉलिडला काय म्हणायचंय, आयसोट्रॉपिक. ह्या दोघांमधला डिफरन्स जर तुमचा क्लिअर झाला असेल तर मला व्हिडिओ बघितल्यानंतर एक कुठला तरी सिम्बॉल पाठवा की सर आम्हाला ॲनआयसोट्रॉपिक आणि आयसोट्रॉपिक मधला डिफरन्स लक्षात आला. फक्त लक्षात काय ठेवा, ॲनआयसोट्रॉपिक म्हणजे फिजिकल प्रॉपर्टी चेंज होणार इफ वी चेंज द डायरेक्शन. आयसोट्रॉपिक म्हटलं तर काय होणार, फिजिकल प्रॉपर्टी डज नॉट चेंज इफ वी चेंज द डायरेक्शन. दिस इज द डिफरन्स बिटवीन ॲनआयसोट्रॉपिक अँड आयसोट्रॉपिक. क्लिअर इट. The next point is the distinguish between. आता काय करायचंय, दोघांमधला फरक सांगायचा. ठीक आहे हो सर, आमच्या दोन्ही गोष्टी लक्षात आल्या. काय लक्षात आलंय की क्रिस्टलाइन सॉलिड कशाला म्हणायचं ते पण लक्षात आलं, amorphous सॉलिड कशाला म्हणायचं ते पण लक्षात आलंय.
पण जर ह्या दोघांचा डिफरन्स आपण स्टडी केला तर हा क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिडचा जो काही पॉईंट असेल हा जास्त काळासाठी आपल्या डोक्यामध्ये राहणार, हे तेवढंच खरं आहे. ठीक आहे. आता क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये काय सांगणार आणि अमॉर्फस सॉलिड मध्ये काय सांगणार ते एकदा क्लिअर करा की दोघांमध्ये काय डिफरन्स आहे. दोन्ही पण सॉलिडच आहेत ना. तुम्ही सॉलिडचं क्लासिफिकेशन करता याचा अर्थ काय, त्या सॉलिड मध्ये काहीतरी डिफरन्स असला पाहिजे. त्या सॉलिड मध्ये काय असला पाहिजे, डिफरन्स असला पाहिजे. म्हणजे पहिला कुठला आहे, क्रिस्टलाइन सॉलिड, दुसरा कोण, अमॉर्फस सॉलिड. जर दोघांमध्ये डिफरन्स असेल तर तो डिफरन्स काय, आणि हा डिफरन्स सांगण्यासाठी आपल्याला एक्झाम मध्ये 2 किंवा 3 मार्क्स मिळतात. ठीक आहे. बघा मग कुठल्याही, आता सॉलिडच्या बाबतीमध्ये आपण बोलतोय म्हणून आपण सॉलिडचा डिफरन्स सांगणार आहे. कुठलाही डिफरन्स जर तुम्ही लिहित असाल तर पहिली गोष्ट असेल की त्यांची डेफिनेशन एक्सप्लेन करा. त्यांची डेफिनेशन आहे अशी नोट डाऊन करा. आता मी तर टोटल डेफिनेशन लिहित बसत नाही, मी तुम्हाला नोट्समध्ये ऑलरेडी डेफिनेशन प्रोव्हाइड केली आहे. ते डिस्टिंग्विशमध्ये ऑलरेडी मी डेफिनेशन इन्क्लूड केली आहे. तुम्ही पाहिजे तर त्या नोट्स नंतर बघू शकता. इथे काय सांगायचं बघा, इन केस ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड काय दिसणार आहे सर, मला ऑर्डर दिसणार. क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये काय दिसणार, ऑर्डर दिसणार. पण ती ऑर्डर कशी आहे बघा, सगळ्यात महत्वाचं, ती ऑर्डर कशी आहे, डेफिनाइट आहे. ती ऑर्डर कशी आहे, डेफिनाइट आहे. फक्त डेफिनाइट ऑर्डर असून चालत नाही. त्याच्यासोबत आणखीन एक गोष्ट क्लिअर झाली पाहिजे, ती म्हणजे कुठली, अरेंजमेंट डेफिनाइट आहे पण ऑर्डर जी आहे तुमची ती कशी पाहिजे, रिपीटिंग ऑर्डर पाहिजे. ऑर्डर कशी पाहिजे, रिपीटिंग ऑर्डर पाहिजे. म्हणजे इथं असणारा ॲटम त्याच्या शेजारी दुसरा येत असेल तर नंतर हाच ॲटम थर्ड पोझिशनला आला पाहिजे. असं असेल तर डेफिनाइट अँड कॉल्ड ॲज रिपीटिंग ऑर्डर. ठीक आहे. अमॉर्फस सॉलिडच्या बाबतीमध्ये काय सांगायचं आहे, इनडेफिनाइट ऑर्डर. अमॉर्फस सॉलिडच्या बाबतीमध्ये काय सांगायचं, इनडेफिनाइट. कसली ऑर्डर आहे अमॉर्फस सॉलिडमध्ये, इनडेफिनाइट ऑर्डर. यांच्यामध्ये तुम्ही कसंही जाऊन बसू शकता. एखाद्या क्लासमध्ये जर सगळे तुम्ही रँडमली बसला असाल तर इनडेफिनाइट ऑर्डर, ती जर एकदम अरेंजमेंट नुसार बसलेला असाल तर डेफिनाइट ऑर्डर. ठीक आहे. सेकंड, दोघांमध्ये काय डिफरन्स आहे. क्रिस्टलाइन सॉलिडला बोललं जातं, क्रिस्टलाइन सॉलिडचं दुसरं नाव आहे ते म्हणजे ट्रू सॉलिड. क्रिस्टलाइन सॉलिडचं दुसरं नाव काय, ट्रू सॉलिड. आणि अमॉर्फस सॉलिडचं दुसरं नाव आहे सुडो सॉलिड. सुडो सॉलिड. किंवा आणखीन एक त्याला दुसरं नाव आहे ते म्हणजे सुपर कूल्ड लिक्विड. सुपर कूल्ड लिक्विड. सुपर कूल्ड लिक्विड. क्रिस्टलाइन सॉलिडला ट्रू सॉलिड का म्हणलं असेल, कारण त्यांच्यामध्ये ऑर्डर आहे, डेफिनेट ऑर्डर आहे, रिपीटिंग ऑर्डर आहे, म्हणून त्यांनी त्याला डायरेक्ट नाव देऊन टाकले. क्रिस्टलाइन सॉलिड तुम्ही ट्रू सॉलिड म्हणू शकता. बट अमॉर्फस सॉलिडमध्ये ऑर्डर नाही आहे म्हणून त्याला काय नाव दिलं, सुडो सॉलिड किंवा सुपर कूल्ड लिक्विड. फक्त नाव लक्षात ठेवा. सेकंड पॉईंटमध्ये क्रिस्टलाइन सॉलिड इज ऑल्सो कॉल्ड एज ट्रू सॉलिड and amorphous solid is also called as pseudo solid or super cooled liquid. Okay. Third difference in between crystalline solid and amorphous solid. You all are well known about this difference and this difference is related towards the melting point. हा डिफरन्स कशाशी रिलेटेड असणार आहे, हो मेल्टिंग पॉईंटशी रिलेटेड असणार आहे. मी तर लिहिताना काय सांगणार, क्रिस्टलाइन सॉलिडच्या बाबतीमध्ये क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये असणारा डिफरन्स, क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये असणारा मेल्टिंग पॉईंट तो कसा आहे, शार्प मेल्टिंग पॉईंट आहे. तर अमॉर्फस सॉलिडमध्ये मेल्टिंग पॉईंट शार्प आहे का, नाही. म्हणजे काय, अमॉर्फस सॉलिड काय करत नाहीत, डज नॉट शो व्हॉट, शार्प मेल्टिंग पॉईंट. अमॉर्फस सॉलिड डज नॉट शो शार्प मेल्टिंग. These three are the difference between crystalline solid and amorphous solid. जर तुम्हाला समजले असतील तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. नेक्स्ट डिफरन्स बिटवीन क्रिस्टलाइन सॉलिड अँड अमॉर्फस सॉलिड. नेक्स्ट क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड मध्ये काय डिफरन्स आहे. Crystalline solids are anisotropic in nature. Anisotropic in nature. Crystalline solids are anisotropic in nature, whereas amorphous solids are isotropic in nature. Amorphous solids are isotropic in nature.
त्या दोन्ही शब्दांची मिनिंग मी तुम्हाला एक्सप्लेन केलेत. मला वाटतं ते तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणून मी याच्यावरती जास्त वेळ घालवत नाही. 5th नंबर, जर क्रिस्टलाइन सॉलिडला मी कट करत गेलो, क्रिस्टलाइन सॉलिडला मी काय करत गेलो, कट करत गेलो, तर त्यांची मला काय मिळतील. एखादा मी क्रिस्टलाइन सॉलिड घेतला, कन्सिडर करा हा मी डस्टर घेतला, हा मी डस्टर घेतला आणि शार्प असणार आहे, नीज किंवा चाकू म्हणतात की नाही तुम्ही, त्यांनी मी डायरेक्टली याला कट करत गेलो, तर मला ह्यांचे जे 2 पीस मिळणार. किती पीस मिळणार, 2 पीस ऑब्झर्व होणार. जर मी याला काय करत गेलो, कट करत गेलो. इफ वी कट द क्रिस्टलाइन सॉलिड, it is observed that this crystalline solid shows 2 pieces. पण त्याच्यापेक्षा पण महत्त्वाचा पॉईंट तो पुढे असणार आहे, तो म्हणजे काय, त्या दोन्ही पीसेस मध्ये अरेंजमेंट ही रेग्युलरच असणार आहे. त्या दोन्ही पीस मध्ये अरेंजमेंट कशी असणार, रेग्युलर अरेंजमेंटच असणार. दोन्ही पीस मध्ये अरेंजमेंट कशी असणार, रेग्युलर असणार. आता हा मी कट केला, हा जसा पीस आहे तसाच मला हा मिळणार. असं असेल तर रेग्युलर अरेंजमेंट, असं असेल तर काय म्हणायचं आहे, रेग्युलर अरेंजमेंट. मग जर क्रिस्टलाइन सॉलिडला मी कट करत गेलो, त्याचे मला 2 पीसेस मिळत असतील, त्यांच्यामध्ये जर रेग्युलर अरेंजमेंट ऑब्झर्व होत असेल, तर डेफिनेटली amorphous सॉलिडच्या बाबतीमध्ये मला तुम्ही सांगू शकता. काय सांगाल amorphous सॉलिडच्या बाबतीमध्ये, बोला पटकन. amorphous सॉलिडच्या बाबतीमध्ये काय सांगणार, डेफिनेटली ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघणार त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं पाहिजे की इथं पुढे मी काय लिहिणार, बरोबर की नाही. 2 पीसेस मध्ये जर मी क्रिस्टलाइन सॉलिडला कट करत गेलो, तर मला त्यांचे पीसेस मध्ये असणारी अरेंजमेंट, त्या पीसेस मध्ये असणारी अरेंजमेंट पण कशी असणार, रेग्युलर असणार आहे. बट जर मी amorphous सॉलिडला कट करत गेलो, पीसेस मिळतील नो डाऊट, 2 पीस तुम्हाला मिळतील. जर तुम्ही क्रिस्टलाइन सॉलिडला कट करत गेला तर 2 पीसेस मिळतील, पण त्यांच्यामध्ये अरेंजमेंट कशी असणार, इरेग्युलर असणार. त्यांच्यामध्ये अरेंजमेंट कशी असणार, इरेग्युलर अरेंजमेंट असणार. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट, what is the next point? If we end the difference between crystalline solid and amorphous solid, this point gives 1.5 marks. Sorry, this point gives 1.5 mark. That is nothing but 50% marks. Example, you all are well known about this sodium chloride, iron, copper, quartz glass. amorphous solid example, कुठलं एक्झाम्पल आहे, ग्लास. सेकंड इज व्हॉट, रबर, ग्लास, रबर. थर्ड इज व्हॉट, प्लास्टिक. and good example is what, chalk. These are the this is the difference between crystalline solid and amorphous solid. Once again I am repeating that crystalline solid, first point is definite arrangement, amorphous solid indefinite arrangement. Second point काय सांगणार आहे तुम्ही, मेल्टिंग पॉईंटच्या बाबतीमध्ये बोला. शार्प मेल्टिंग पॉईंट असणार क्रिस्टलाइन सॉलिडचा, तर amorphous सॉलिडचं कसं असणार, amorphous सॉलिड शार्प मेल्टिंग पॉईंट दाखवणार नाहीत कारण अरेंजमेंट नाहीये. नंतरचा 3rd नंबरचा पॉईंट आपण काय सांगितला बघा, की त्यांना आपण काय बोलतोय, अनआयसोट्रॉपिक आणि आयसोट्रॉपिक बोलतोय. आणखी पुढे चला, जर मी क्रिस्टलाइन सॉलिडला कट करत गेलो तर मला काय मिळणार आहे, 2 पीसेस मध्ये ते कट होणार आहे, पण त्या पीसेसची पण अरेंजमेंट ही रेग्युलरच असणार आहे, रेग्युलरच अरेंजमेंट तुम्हाला मिळणार आहे. amorphous सॉलिडला मी कट करत गेलो, 2 पीसेसच मिळणार आहेत, फक्त अरेंजमेंट कशी असणार, इरेग्युलर असणार. एक्झाम्पल, सोडियम क्लोराइड, आयर्न, कॉपर आर द एक्झाम्पल ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. amorphous सॉलिडचे एक्झाम्पल, ग्लास, रबर, प्लास्टिक अँड chalk. द नेक्स्ट पॉइंट, क्रिस्टलाइन सॉलिड आणि amorphous सॉलिडचा डिफरन्स लक्षात आलाय असं मी एक्सपेक्ट करतो. जर तुम्हाला समजत असेल किंवा समजत नसेल तर त्याच्या वेळेस माझ्याशी शेअर करा, त्याच्या वेळेस मला सांगा. ठीक आहे. तर क्लासिफिकेशन झालं, क्रिस्टलाइन सॉलिडचं क्लासिफिकेशन झालं. तर क्रिस्टलाइन सॉलिड आणि amorphous सॉलिडचा डिफरन्स लक्षात आला असेल तर उद्याच्या लेक्चरला काय करायचंय, क्लासिफिकेशन बघायचं. उद्याच्या लेक्चरला काय बघायचंय, क्लासिफिकेशन. कुणाचं क्लासिफिकेशन बघायचं, क्रिस्टलाइन सॉलिड. आता ह्या चॅप्टर मध्ये इथून पुढे फक्त आणि फक्त एकच जण काम करणार, तो म्हणजे कोण,
क्रिस्टलाइन सॉलिड, ॲमॉर्फस सॉलिड फक्त दोघांच्या डिफरन्समध्ये लक्षात ठेवा आणि त्यांचे एक्झाम्पल लक्षात ठेवा, कारण एक्झाम्पलवरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. थँक्यू. ओके.